ज्यादा अच्छा रहेगा आपके मन में कि भाई क्या बात है ये कि विश्वनाथ किरण इस उम्र में ऑक्सफोर्ड इंग्लैंड में जाके ऑक्सफोर्ड के कैंपस में जाके एक परिषद बनाते हैं वैल्यू बेस्ड यूनिवर्सल एजुकेशन सिस्टम ये नई सेंटर बना जो आपने अभी देखा होगा दी वो बॉडी ब्रेन ये हर एक चीज को एवरी लिविंग सेल एज अ बॉडी एंड द ब्रेन एंड हियर इज अ सोल और द स्पिरिट एंड द माइंड दिस कॉन्सेप्ट इज पॉसिबली पुट अप बिफोर द वर्ल्ड maybe for the first time that's my first statement only my one of the very great scholars and thinkers who have been along with us I try to discuss with them like Dr. Vijay Bhatkar too the question is it has to be in the most modern high tech area of the Google the Facebook the IT computer you use the words and when you speak at the international platform you have to prove yourself that you are worthy of what you are discussing about. Speaking in my own village where from I have come, गाय भैंस के तबेले में स्कूल होता था गोबर निकालने का झाड़ू मारने का फटे हुए करने की बोरी डाल के उस पर बैठ के स्कूल शुरू होता था गाय भैंस चरने जाती है खेती में और शाम को आते वापिस उठ के गले की बेली स्कूल की बेल होती थी ऐसे ध्यान से आके ये बात करने का अधिकार कैसे प्राप्त होता तो वी हैव अ वेरी टिपिकल वैष्णव बैकग्राउंड एंड आई हैव बीन फॉर्चुनेट एनफ दैट फ्रॉम द वेरी फार्मर्स फैमिली विद द ब्लेसिंग्स ऑफ माय एल्डर सिस्टर ब्रदर ककराड अबाउट होम आई हैव बीन मेकिंग द मेंशन बिकॉज शी हैज बीन वन पर्सन हु हैज बीन रिस्पॉन्सिबल फॉर मेकिंग अवर करियर एंड लाइफ फॉर द होल फैमिली द क्वेश्चन इज दैट इज अ वेरी वंडरफुल फंडामेंटल You know, the question that why and what for this mission. For your information, I never wanted to be an engineer. I became an engineer, started MIT. I'm talking about MIT World Peace University. Engineer bane, MIT khodi, aur abhi to baat karte peace ki. Ye kya disha hai bhai? Ye kaise hota hai? Isse divine destination aisa bola jata hai. Divine message bola jata hai. This very photo which I have kept here, you can see. I'll possibly every one of you. I don't know whether I have the copies like here, but I'll see that it reaches every one of you. In this, it is written, philosopher Saint Sri Gnaneshwara, who says, "May the darkness of the ignorance disappear, and may this world." See the light of knowledge divine. On the other side, it is written on this photo. Philosopher, scientist. Never it was said philosopher, scientist. Philosopher, scientist, Dr. Albert Einstein, who says, "I believe in God, who reveals Himself in the orderly harmony of the universe, and I believe." That the intelligence and consciousness is manifested from Mother Nature. I appeal to you, friends. You might be having different matches, but read these two sentences. Forget about the rest of the part. And a very small, brief film you have been shown, which is possibly the biggest dome is not more important. The highest diameter, the monumental creation, miracle of the world, wonder of the world. All these words have been used, but the best part is, in my opinion, as a teacher, as a believer, it is now being recognized world over. It's a spiritually oriented scientific laboratory. This world has been the cause for which possibly I was invited to America, and the conferring of a PhD. In my opinion, it is important, but I am not thinking that that was the most important event. More than the conferring of the PhD, the 23 or 25,000 sitting people here up there in the hall, and conveying this message to more than about 20 million people, and wherein the discussion of the very great philosopher of India, Sant Gnaneshwara or Sant Tukaram,
or so many other people, I can make a mention. This was discussed. And in appreciation of the new world order, wherein the, you know, the chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism going on world over, and especially on the background of the coronavirus before 2.5 years' time, when it came out from one laboratory, whatever way you say, China or any other place, but you must know that it had come only with 20% strength. And you know that everyone, including myself, including Mr., all the prime ministers, presidents, the United Nations, all the members, Security Council members, the WHO, the World Health Organization members, everybody, including you and me, were sitting behind the doors for 2 years because of the fear of the death. How it was caused, the biological weapons, chemical weapons, I'm not trying to advise you, preach you, friends, remember? I'm trying to understand our mindset, each other. You are learned people, you are very wise people, you have the most effective communication skill. That's why I'm trying to put a different subject altogether. It's generally a study also was this discussed in America. They said, I met some gentleman in that on the way in some temple we had gone. He said, this is a very different discussion with the world needs today. May not be that our own people, ignorant people, they need it. But when I said transforming the pilgrimage centers of India and the world into knowledge centers of India and the world, this is the mission, and this can only go from India, and for which this Swami Vivekananda speech in on 11 September 1893, 130 years back, like the same, the way, the hall, you must know the story. I'll try to possibly pass on. Vivekananda ji pustaka ashita dhyasavan. I request you, I appeal to you, please read the story behind. There are 8 volumes, and you must make a story yourself for Mother India. अपना जो भारत है, इंडिया है, जो भी है, इस भारत देश की एक नई दिशा है, उसका एक नॉलेज बेस्ड सोसाइटी का सुंदर चिंतन है. And how so beautifully the Vivekananda that time had used those words. The first word was, as I repeat again, union of science and religion of big spirituality alone will bring harmony and peace to mankind. The second sentence is more important. Again, he says, friends, remember, religion is nothing but to perform your duties. Duty toward the mother, the father, the family, the society, the nation, the whole world. These are the words of wisdom spoken 130 years back. And the third sentence is, that time we were under the clutches of the British. You know it very well. And that time Vivekananda tell the whole world and tells the Indian people that, friends, remember, it is much, much better to run after football on the ground than to read Gita or a Bible or a Quran in the temple or a mosque. Kitna sundar hai dekho. And these words are going to be applicable today. And if the direction is not shown appropriately by all the universities, like the Oxford, Cambridge, MIT, Boston, Japanese, Chinese, forgetting the differences, you know it very well, you have much more information than me, but I am trying to do our own attempt. I know that I know my limitation. I know that I cannot change the whole world. I cannot change the society, not in the family. But Vivekananda had spoken one more word that time. He said, in this century, my mother India will emerge as a knowledge for the whole world. It is his sentence. I'm just repeating it. And this was a discussion which took place in all the American universities and in Chicago too, for which I had gone to discuss because it must be a test. The learned, scholarly people, great intellectual people, from the press and the media. In London we had a discussion. Because unless you prove that you are worthy very scientifically, logically and philosophically, the people do not accept you. You may accept because I am your true friend or I am from India. But this was the real reason for which this world is small delegation
on the present scenario, you know what is going on in Russia, Ukraine and so many other things. And on this background, we are trying to make some contribution. And for which we said that we need to, maybe how many years it will take? Maybe 10, 20, 30 or 100 years. But the beginning has to be made and the education has to be given some little different orientation, which I have shown it to you again as a value-based universal education system. All the universities of today, including our own five universities, or the Oxford or Cambridge and every university, we have never thought of the spirit of the soul and the mind. But the mechanism is same. Remember, the smallest of the small cell, the living cell, is life. And for the life of the whole human race, forgetting all the differences of religions, caste and creeds. Finally, when you think at the global level, which has been said, the world as one family or the Vasudeva Kutumbakam, these are the words of wisdom. They are not just for fun. And this thought can be properly put up, and that was the discussion which took place in Oxford, England, Fullerton Hall, or Salt Lake City, when I was conferred with PhD degree and everything. But that, I take it sincerely, honestly, I have a pleasure. But it fills my heart with a sense of pride and pleasure, friends, that we could convey the very message of what Mother India stands for. And the world is accepting very willingly. They are waiting for, let me tell you honestly, meeting of the East and the West is one sentence which normally is. And I'll tell you a small story. About 30 years back, I had gone to Oxford for when MIT was started. And that time, I went to Imperial College initially. And I was to discuss with the Vice Chancellor or the Dean. And I said, what a great country. The Great Britain, which ruled half the world. आर्थिक जगह और राज्य की रसमान है दुनिया पे राज किया कितने लोग थे दो तीन कोटी में नहीं थे पैसे जिया में द सन वॉज नॉट सेट ऑन देयर किंगडम सो आई जस्ट प्रेज देम एंड आई सेड टू द डीन एंड द वाइस चांसलर दैट टाइम 30 इयर्स बैक कि भाई तुम्हारा देश इतना बड़ा है द ग्रेट ब्रिटेन ही सेड प्रोफेसर करेक्ट योरसेल्फ आई कुड नॉट अंडरस्टैंड व्हाट ही मींस He said it was not Great Britain which ruled the world, it was the Oxford and Cambridge which ruled the world. And what they said again, they told me, remember, in Oxford and Cambridge, what do we teach them? The courage, conviction, determination, and the commitment. And sahas jo hai. So, yahan hum sikhate hain, you are born to rule the world. What is the teaching? Along with all other subjects, तुमचा जन्म जगावर राज्य करण्याकरता आहे ही आमची शिकवण दिस इज अवर टीचिंग अँड हेन्स माय ऑक्सफर्ड अँड केम्ब्रिज विच रूल द वर्ल्ड आणि मला आश्चर्य वाटतं की काय काय भाषा आहे आम्ही काय शिकवतो आता आम्ही सर्व शिक्षक समजे बसलेले अँड देन आय हॅव माय ओन कन्व्हिक्शन अँड फ्रॉम दॅट टाइम आय वॉज थिंकिंग आता 150 वर्षापूर्वी 50 वर्षापूर्वी ब्रिटिशांच्या आमचा चांगला गुण आपल्याकडं इंडियन टाईम म्हणलं की वेळेवर न पाठी येणं दॅट इज इंडियन टाईम यू विल नॉट बिलीव इन द ड्युरिंग द लास्ट 10-12 डेज नॉट अ सिंगल मिनिट 9:30 याचा अर्थ 9:30 फक्त कार्यक्रम सुरू व्हायचा म्हणजे अगोदर हलगण नाहीच फोन गेलं नाही बाचा नाही गप्पा नाही विस्तरित काय चालू आहे तुझं मला लाज वाटतं मला लाज वाटली स्वतःचे की मी आता सकाळी डिस्कस करत होतो आमच्या पाद्री सरांचे वगैरे की आपण कुठे कमी पडलो आणि पण तरीसुद्धा या परिषदेमध्ये गेल्या 7-10 दिवसाच्या ऑक्सफर्डपासून सुरुवात झाल्यानंतर की हा जो प्रकार आहे तर त्याचे चांगले गुण आणि आताचे चांगले गुण पण ऑक्सफर्ड पुणे डिक्लेरेशन पास केलं आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सर्व सादर झालं आणि मला आनंद असा आहे की बाबा त्यांच्यातले अत्यंत उत्तम गुण आता जुना रडत मला बसण्यापेक्षा एकमेकांचे म्हणून ईस्ट आणि वेस्टचं येणं हे भविष्यवाणी विवेकानंदाचे ते वाचल्यानंतर कळू शकतात ते मांडण्याचा आम्हाला संधी मिळाली मी तो थोडं सांगतो तेव्हा डिलीट हा एक विषय जरी असला तरी त्याच्यावर हे बाकीचं जे मिशन आहे आणि सध्याची अवस्था मी सांगतो मी अगदी जरा कॉमेंट करतो मी काही अधिकारी नाही
मी काही कुठल्याही पदावर असं असायचं काही कारण नाही, पण आमचं एक नैतिक म्हणजे जगाच्या समोर मांडत असताना युनायटेड नेशन्स खरं म्हणजे असं म्हणतात ही बातमी हो करणं करणं मला माहीत नाही, पण हे वीक पडत आहे. WHO फक्त पाहण्याचं काम आणि जगामध्ये किती चाललंय भयानक अवस्था आहे सर्व आणि कोणत्या दिशेने चाललंय, तर म्हणून आमच्या दातेने लिहिलं जे आहे की 21 शतकाचा शेवट आपल्याला बघायला मिळेल की नाही अशी अवस्था येऊ लागते. मग कुणाचं कर्तव्य आहे? द वर्ल्ड अँड द वर्ल्ड फॅमिली असा शब्द वापरला आपण आणि जे वापरतं आणि कालच्या कॉन्फरन्समध्ये जाहीरपणे सर्वांनी सांगितले वी ऑनर प्रोफेसर विश्वनाथ कराड अँड वी फुली अप्रिशिएट. आणि इंटरनॅशनल लीडर हे काही लीडर नव्हे पण वेगळ्या अर्थाने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. ईश्वरीय संकेत आहे आता माझ्या प्रमाणे सांगत नाही, हे त्यांचे शब्द सांगतात. कारण का ते वाट पाहतात की भारतातून कोणीतरी येईल असं विविधकडं जे भविष्य होतं भविष्यवाणी त्याची प्रचिती काम. आणि माझं असं विनंती आहे की युनायटेड नेशन्स असो युनो असो किंवा WHO असो आणि आपण सर्व वैशास्त्रज कुलगुरु यांनी याच्यावर थोडा बदल करण्याची गरज आहे. आणि ते बदल केलं तर त्यालाच म्हणजे विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातून हा अंधश्रद्धेचा विषय नाही हे पहिलं आपल्या लक्षात ठेवू. याच्यामध्ये एकही शब्द आता संजय उपाध्याने तुम्हाला बोलले सांगतो लक्षात ठेवा 745 years back a boy of 16 years old बरोबर सूचना देत्या तुमच्या वतीनं. रिमेंबर दिस की ॲट द एज ऑफ 16 वॉट हॅज बीन डिड दे आर नथिंग बट व्हेरी सायंटिफिक अँड प्रिन्सिपल्स आर लॉस. तेव्हा पसायदान माऊरीचं आणि आईन्स्टाईन आपला बुद्धाचं काय पंचशील आणि पसायदान जेव्हा एका लेवलवर येईल तेव्हा जगामध्ये शांतता नांदेल विवेकानंदाच्या मार्गदर्शनाने. मला असं सांगण्यात आलं माझ्या मी मास्तर असल्यामुळं बोलत त्याची सवय आहे, तर तुम्ही माझं मन समजून घेतलं असा असं मी समजतो. मनाची केमिस्ट्री जरी कळली नाही तरी आत्म्याचं स्वरूप कळा. मन थोडं चंचल आहे, आत्मा स्थिर आहे, आत्मा अविनाशी आहे. तेव्हा मन की बात म्हणण्यापेक्षा दिल की बात करणं जास्त चांगलं होईल असं मला वाटतं. तेव्हा आपण मोकळं बोलूया, इट्स ओपन फॉर डिस्कशन. आपल्याला जर काही प्रश्न असतील तर विचारा, पण मला आंतरिक समाधान असं आहे की मी विवेकानंदांचं स्वप्न साकार होण्याच्या दिशेने भारतीय संस्कृती परंपरा आणि तत्वज्ञानाचं खरं स्वरूप मी जगाच्या समोर मांडू शकलो या सौद्यामध्ये. आणि ओलिम्पिक डेलिगेशनचं जे मिशन होतं छोट्या प्रमाणामध्ये त्याला बऱ्यापैकी आशीर्वाद जगाने अप्रिशिएट केलं आणि भारताच्या या परंपरेचं सर्वांचं कौतुकही झालं. धन्यवाद. भारतापुरता विषय नाही हा संपूर्ण जगाचा विषय मानवतेचा विषय. मी पहिल्यांदा सांगतो कोणाला की हे जे काही करतो आता मी किंवा जे काही संस्था तर मी 1995 साली POP2 रोममध्ये माझी ओळख नव्हती पण तेव्हा गेलो तेव्हा मी आय एम दी हंबल सर्वंट ऑफ इंडिया मदर इंडिया ह्युमॅनिटी असा विषय आहे. मानवतेचा पुजारी मानव सेवा करता आली तर सर तेवढाच विषय. माझा प्रश्न वेगळा होता. हो मी असं म्हणतोय की आज तुम्हाला भारतात आहे ना एक वर्ल्ड पीस जॉबच्या माध्यमातून तुमची एक ओळख आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही आज 500 देशामध्ये गेला होता आणि त्या ठिकाणी एक शांतीचा संदेश तुम्ही दिला त्यामध्ये तुम्हाला म्हणजे त्या काय अनुभवलं त्या ठिकाणी गेला. मला असं वाटतं अनुभवलं असं आहे की खरं म्हणजे सर्वांच्या मनामध्ये भावना आहे. सर्वांना असं वाटतं की असं असं जे सध्या ते चालू आहे तसं घडू नये. राजकारणाबद्दल लोकांच्या मनामध्ये फार घृणा दिसते. सर्व जगभर सध्याच्या कुठल्याही देशात गेलं अनेक पत्रकार भेटले, चॅनलवाले भेटले, लंडनमध्ये भेटले, लंडन प्रेसचे लोक होते, न्यूयॉर्क टाईम्सचे लोक होते, तिथले फार मोठे शास्त्रज्ञ होते, प्रोफेसर्स होते. एकूण अशी भावना दिसते की राजकारणाविषयी लोकांना अगदी बोलायची सुद्धा इच्छा नाही अशा प्रकारची भाषा बोलली जाते जगभर. भारतातच नव्हे तर जगभर याची छोटीशी अनुभूती आमच्या पद्धतीने याच्यामध्ये पाहिली
आणि मला वाटतं तो विषय वेगळ्या दिशेने जातो पूर्णपणे पुन्हा सांगतो. पण एक आहे की त्यांना अजूनही भारतीय संस्कृती परंपरेच्या तत्वज्ञानाचा जो विषय बोलतोय याच्याविषयी अतिशय कुतूहल. म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही की आता मी कोण कुठून आलो काय झालं एकदम अमेरिकेमधल्या तीन विद्यापीठाने एकत्र यायचं वगैरे. तर इथे मात्र डायलॉग आहे. लोकांना असं वाटतं की बाकीचं बाजूला ठेवून सुद्धा पण तरी स्टील त्यांनी ज्या पद्धतीने माझं वर्णन केलं किंवा काय बोलले काही कारण नाही ना. आय एम नॉट द रिलेशन किंवा आय एम नॉट इन्फ्लुएन्सिंग एनीबडी. हा काय राजकारणाचा विषय नाही. पण लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना अशी जगभर इव्हन ऑक्सफर्ड केम्ब्रिज असो आताच्या युनिव्हर्सिटीज असो किंवा जगातले मोठे मोठे काही नेते भेटले मोठी माणसं भेटली त्या सर्वांना असं वाटतं हे बोलत कसं नाही कसं करा तुम्हाला सुचलं कसं हे झालं कसं. काल आमच्या याच्यामध्ये एका विद्यार्थ्यांनी मला कालचे येताना की तिथे ते वर्ल्ड पीस प्रेयर म्हणायला लागला. आमच्या एमआयटी बापट नावाचा मुलगा भेटला आणि त्यांनी सांगितलं सर आपण सर्वजण उभं राहून पुढायला विश्वशांती प्रार्थना म्हणूया. तर पसायदान हे युनिव्हर्सल अँथेम व्हावं अशी कल्पना आम्ही 40 वर्षापूर्वी केली होती. आणि दॅट द ओनली मेसेज किंवा तीर्थक्षेत्राकडून म्हणजे कधी काळी ज्ञानेश्वराबद्दल वगैरे गैरसमज बाकीचे होते पण जगाला हे सर्व माहीत झालं. जगाने ते इथपर्यंत किंवा तुम्ही त्याचं अमुक केलं तमुक केलं कौतुक फार होतं. कोणी म्हणतो ज्ञानेश्वर तुम्ही आहात कोणी म्हणतो विवेकानंद तुमचा त्यांचा पायी काय आपण पायी पाहून सगळं आणि आपल्याला ते कळलं याची जग वाट पाहते म्हणण्याची सांगतो. आणि महात्मा गांधी नाव घेतलं आणि बुद्धा घेतलं की जग उघड आहे यांच्या दोघांचंच नाही. मी कुठल्याही प्रकारचं बाकीचं कॉमेंट न करता तुम्ही त्यांचा विचार तर त्यांचं नीड होते. आणि भारत हा विश्वगुरु म्हणून उदयाला येईल ही जी भाषा आहे कदाचित विश्वगुरु होण्याच्या भारताच्या दिशेने टाकलेला आपण घेतलेले पहिलं पाऊल आहे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मला खूप समाधान आहे की त्याचं स्वप्न पाहिलं आपण 30-40 इयर्स आणि ज्याच्याकरता रात्रंदिवस कार्य केलं त्यांचं जगाने नकळत त्यांनी माहिती कशी कुठून काढतात माहीत नाही तर दे हॅड द फुल अप्रिशिएशन. नो वन म्हणजे नो वन कोणी अगदी अभिवादन करण्याशिवाय म्हणजे गोरी माणसं ब्रिटिश माणसं कुठल्या जातीचे पण ज्या पद्धतीने माझ्यातला विश्वनाथला नव्हे विश्वधर्मी विश्वनाथ म्हणलं तरी पण त्यातलं जे ज्ञानाचं स्वरूप आहे ते आम्हाला थोडं समजलं त्याचं त्याने अभिवादन करून स्वागत केलं. सर आज आज के दौर में महात्मा गांधी के विचार कितने प्रासंगिक हैं? मैं सर ये जानना चाहता हूँ कि आज के दौर में महात्मा गांधी या महात्मा बुद्ध जी के विचार कितने प्रासंगिक हैं पूरी दुनिया में या भारत में? How relevant are they? सत्य एक ही होता है भाई. आज और कल उसको नहीं मालूम होता है. The Gita or any religious text when it makes a statement the rule doesn't change the nature of the rule. The rule of law of any nation must run through the rule of life of the people and rule of the life of the people which make it ourselves must run through to the rule of Mother Nature ही गांधींचं मुख्य तत्व आहे. आणि ते त्याला काळाची मर्यादा नाही. गांधी म्हणजे सत्य आणि अहिंसा हे दोन शब्द जगाला आज नाही हजारो वर्षे इथून पुढेही हेच मानावे लागतील दुसरा मार्ग नाही. अहंकाराची गोटी न लोक अज्ञाना पाठी म्हणतात. अहंकार आणि गर्व झाला की त्याचा विध्वंस हा नियम आहे. हे नियम आहे भाई असा इट्स अ रूल ऑफ द लॉ ऑफ द नेचर अँड नेचरचा लॉ असतो तो इज नॉट इंडिव्हिज्युअली अप्लिकेबल इट इज अप्लिकेबल फॉर द एंटायर सोसायटी. सर एक प्रश्न असा होता की आता जी नवीन पिढी आहे आता नवीन टेक्नॉलॉजी आहे तसे कशा आता मोबाईल आलाय आणि अध्यात्माकडे वळण्याचं प्रमाण खूप कमी झालं. माझं असं म्हणते की सगळी पिढी अध्यात्माच्या दिशेने वळेल त्यांना ते वाचतील समजतील आणि आय हॅव अ फुल कॉन्फिडन्स ॲज अ टीचर ॲज अ प्रोफेसर ऑफ इंजिनिअरिंग अँड विथ 40-50 इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आय अश्युअर यू दॅट वेन दे हॅव अंडरस्टूड वेन आय सेड यस्टरडे इन युअर सिटी लेट अस राईट अन आर्टिकल गुगल गॉड व्हॉट इज गुगल what is IT, what is computer, there are professors here sitting up computer engineering. Was this mobile heard about 40 years back? But it proves nothing but it proves the presence of that consciousness and reality.
तुमचा माझा संवाद होतोय आता, तुम्हाला थोडं डोकं मलाही डोकं पण चाललंय. गीतेमध्ये सर्व इतकं सुंदर सांगितलंय आणि ही सिद्धता लक्षात ठेवा. विवेकानंदाचं वाक्य पुढं असतं, He said, after all the innovations and discoveries of the whole world of science, what the men of science will realize, what was discussed and narrated in the Bhagavad Gita or the Vedic text, जात नाही बघायची. पण हा सिद्धार्थाने सांगितलं आहे, मी काय बोलतो माझं कशा करता थोडस बोलतो गरीब, कि मी त्यांना जेव्हा सायंटिफिकली लॉजिकली यूज एनी टेक्निक आणू रेणू थोकडा तुका आकाश आहे एवढा मगाशी तुम्हाला सांगितलं, तुम्ही लक्षात घ्या नाही. 400 वर्ष झाली आता आणि हे जगाला कळलं. मी जेव्हा ज्ञानेश्वरांचं वाक्य सांगितलं त्यांना की सूर्याचं चालणं वगैरे, आता संजय म्हणाले, पण तुम्ही वाचून पहा एकही गोष्ट ब्लाइंड फेथचा विषय येतच नाही, येतच नाही. आणि दॅट्स माय स्टँडिंग. आता जगाने अमेरिकेत असो, इंग्लंडमध्ये असो, ऑक्सफर्डमध्ये असो, अगदी टॉपमोस्ट सायंटिस्ट, टॉपमोस्ट नोबेल लॉरेट्स या लोकांशी चर्चा करताना हीच कसोटी आहे की आम्हाला स्पिरिच्युअलिटी अंधश्रद्धा नव्हे, हे सायन्स आहे. की तुम्हाला शेवटी सुख पाहिजे ना, मग तुम्हाला काही बाकीचं डिसऑर्डर करून काही वाटवड करून, म्हणजे पुण्य ते करू उपकार बाप ते करू पण असा सांगा शब्द आहे. पण शेवटी आपण जे करतो तुम्ही जे असाल, नुसता 5 स्टार बेंगलोर आहे माझ्याकडं गेल्या किती लाखो विद्यार्थी बाहेर पडले, अगदी करोडोपतीचे मुलं मुलींच्या म्हणजे जेव्हा व्यथा निर्माण होते आणि ते रडताना पाहिजे, 1000 कोटी आहे आनंद नाही. घरामध्ये समाधान नाही हा खरा विषय आहे. बाप एकाचं बोलणं नाही, डिसरिस्पेक्ट, या विषयाचा आणि शास्त्राचा संबंध जुळला गेला आहे. आणि जेव्हा मी आत्मा आणि मन, आत्मा आहे का नाही आहे का त्याचा विचार करा, स्पिरिट आहे का, व एंटायर युनिव्हर्सल मॅनिफेस्टेशन ऑफ युअर इंटेलिजन्स अँड कॉन्शियसनेस, काय सुंदर शब्द आहे कॉन्शियसनेस. आम्ही वी हॅव स्टार्टेड, म्हणजे अल्बर्ट आइन्स्टाईन शेवटी जाताना मरताना सांगतोय, श्रॉडिंगर पेट्रोनने सांगितलंय आम्हाला, सांगतो ऑल द वाईस चान्सलर, द युनिव्हर्सिटी, द हेड्स, प्रोफेसर्स, नाऊ द टाइम हॅज कम ही सेड दॅट यू शुड स्टार्ट द स्कूल्स ऑफ कॉन्शियसनेस अँड रियालिटी. आणि वी हॅव स्टार्टेड MIT स्कूल ऑफ कॉन्शियसनेस अँड रियालिटी. हे जगाचं चॅलेंज आहे आणि कुणाचं आम्हाला चॅलेंज आहे. आम्ही शिक्षक आहोत ना सगळे, शिक्षणाचे जाणकार किंवा तुमच्या धंदी पत्रकार, आणि माझी तुम्हाला विनंती अशी की याच्याकडे तुम्ही कसोटी एक बघा. पण पत्रकारिता इलेक्ट्रॉनिक और मीडिया इज 10 टाइम्स सुपीरियर और इफेक्टिव दॅन एज्युकेशन, हे स्टेटमेंट करतो मी. पण तुम्ही लोकांच्या मनावर परिणाम करू शकता, लोकांना संदेश देऊ शकता, लोकांना समजून सांगू शकता, पण पहिल्यांदा तुम्ही स्वतःचा डायलॉग करून कन्फर्म केलं तर मजा येईल. आणि हीच कसोटी मला बोलवलं की मी आळंदीचं एकदा भजन केलं. मी आता आळंदीच्या ज्ञानेश्वराबद्दल तुम्ही माहिती घेणं गरजेचं आहे. सगळे संत चोखाळवळापासून नामदेवापासून किंवा जीसस क्राइस्ट काय संदेश आहे, कम्पॅशन आणि पीस, सगळे जगातले जे महात्मे होऊन गेले यांचं जीवन पाहणं, आपण ज्या डोममध्ये एवढे सर्व जे बसवले, पण आतमध्ये संत ते फक्त सत्याची आणि निष्ठेची आणि श्रद्धेची गोष्ट करतात. पण जो म्हणतो मी मोठा गर्व होतो त्याला डिसऑर्डर म्हणतात आमच्या जगात, त्याला एक ड्रॉपी नावाचा शब्द आहे. आणि ही परीक्षा असते उभा आहे. मी नुसतं माझा ज्ञानेश्वर मोठा नाही, पण जेव्हा ज्ञानेश्वरांचं नाव मी तिथं घेतलं, तुकारामांचं नाव घेतलं, आइन्स्टाईनचं घेतलं, तेव्हा खरी कसोटी. शेकडो तिथले लोक जेव्हा नमस्कार करतात, वापरून सर मला आशीर्वाद द्या म्हणतात, म्हणजे ब्रिटिश, हे कशाचा चमत्कार आहे. मला थोडस कळलं त्यातलं म्हणून त्यांना जी वाढत होतं यांना काहीच कळत नाही, अशा प्रकारचा तो विषय. तर मला असं वाटतं याच्याबद्दल खूप चर्चा करण्यासाठी एकदा पुण्याला घेऊन जाऊ. शेवटचा प्रश्न बोला, ज्ञानेश्वरी भगवद्गीता किंवा बाकीचे ग्रंथ आता हे वाचण्याची पिढी बंद झालेली आहे, लोक ऐकत पण नाही. तर नाही, मी तुम्हाला पुन्हा सांगतो की आता काल मी जेव्हा येताना माझं विमान चुकला, मला निवडून डायरेक्ट विमान मिळालं नाही बॉम्बेला, म्हणून माझ्या मध्ये ते काही अबुधाबी तिथं ते मंदिर आहे अक्षरधाम परवा बांधलेलं, तर ते स्वामी PhD स्वतः, तर तिथे भेट झाली. नंतर मस्जिद आहे तिथं फार मोठी, म्हणजे त्या मंदिरातही गेलो आम्ही, नंतर मस्जिदमध्ये गेलो. कारण की आमचा विश्वास असा आहे की
धर्म ग्रंथ हे जीवन ग्रंथ आहेत. काय म्हणतो वाक्य? धर्म ग्रंथ हे खरे जीवन ग्रंथ आहेत. धर्म ग्रंथ माणसाला कसं जगावं आणि कसं जगू नये पुढचा भाग महत्वाचा आहे हे शिकवतं, आणि दुसऱ्याला आनंदाने जगू द्यायचं शिकवतं. तीनच वाक्य. पण या एवढ्या शब्दावर चर्चा झाली, वाटते दोन चार चर्चा झाली, खूप आनंद झाला, काही संदेश झाले, देणं गेलं झालं. पण मुळामध्ये याच्याचा सर्वात मोठा वर्ल्ड एज वन फॅमिली असा शेवटचा शब्द, मला जी पदवी दिली त्यांनी किंवा मला कशा करता की फॉर द फर्स्ट टाईम दे हॅव सीन अ प्रोफेसर अँड इंजिनियर अँड ऑल्सो मॅन ऑफ सायन्स अँड स्पिरिच्युअलिटी हू स्पीक्स दी मोस्ट सायंटिफिक अँड लॉजिकल लँग्वेज. त्याच्यातून हा डायलॉग आणि भारताच्या वतीने आपल्या सर्वांच्या तुमच्या वतीने समजा तुमचा एक भाऊ आम्ही गेलो, आता आपण 83 वर्षाचे वय झाला, आता कसं खेळायचे दिवस काय काय, पण जी काही कसोटी झाली तर तो एक आंतरिक समाधान असा की जन्मभर जे आम्ही काही शिकलो, बोललो, वागलो त्याचं सार म्हणजे ज्ञानेश्वर आहे, त्याचं सार म्हणजे बाकीचं संत महात्मे. आणि ज्ञानेश्वर आपलं गांधी आणि बुद्धाबद्दल बोलणार तर त्याला क्रोध नाही. आणि ते सांगितलं की लक्षात ठेवा की तुम्ही गांधींचा शब्द, बुद्धाचा शब्द किंवा ज्ञानेश्वरांचा शब्द याच्यामध्ये भेद येत नाही. आणि धर्मामध्ये तर भेद करायचं कारणच नाही, पण आता अज्ञान असतं, हे तो अज्ञानाचे मूळ असं म्हटलं भाऊ मी. जर मला कळत नसेल तुम्हाला कळत नाही तर राहिलं नाही, पण अभ्यास करणार समजून घेणार. आता तुमची समज माझ्या समजेत थोडा फरक असू शकतो, कदाचित तुम्हाला याच्यात माहिती जास्त असेल, तर मला असं वाटतं तुम्ही काहीतरी या. आता हे निमित्त झालं जात आता आपण भेटलो, तुम्ही आला, तुम्ही धन्यवाद देतो. पण आणखीन काही प्रश्न इंटरनॅशनल ऑडियन्स आय स्पीक इन इंग्लिश. When you went to Chicago and you spoke over there in that hall, in the same hall where Swami Vivekananda, how was your experience and how did it inspire you and what did it get converted into action? My dear friend, it has been a very divine experience that I had. Divinity is the only word which can describe. I could feel those vibrations of the words of wisdom which were spoken by Vivekananda. I know his whole life story, when, how he went to Chicago that time. What was it? While, let me tell you, when my flight went to Chicago, I was again thinking that now I shall be landing at that place. And what must have been the condition that time? And the same feeling when I went to that place where from Vivekananda has spoken. I for one being so passionate, deeply emotional, and then I had touched that place with my forehead. And thereafter I was imagining, but let me tell you, I said to you, Google God, I am thinking from yesterday, I have to discuss with my people, if Google can catch hold of the mesh and retain it for hundreds of years, whether I can hear the words of Dhyaneshwara even today. This is the news in research. This is going to come. 100%, if there are any electronics people, they can understand this. So what you said is that was the most divine experience and most satisfying. And I felt so much touched with those words of wisdom again that I could go there and go down and touch. That's all. Thank you. One second. Yeah, please. आपको सम्मान मिला उसके लिए निमित्त है वो बहुत बहुत धन्यवाद. आप दुनिया के कई देशों में घूम के आए और शिक्षा के क्षेत्र में और धार्मिक के क्षेत्र में काफी काम कर रहे हैं, उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद. दुनिया के जो विकसित और शिक्षित देश हैं इस समय विश्व को तीसरे विश्व युद्ध में ढकेलना चाहते हैं, इस बारे में आपकी क्या प्रतिक्रिया है? दुनिया के जो विकसित देश हैं But that's not the real scenario. Any country from east to west,
has the same mission and a passion and the fire in their belly that this can be, whether it can be avoided. And what way we can avoid, what way we can sit together and take the discussion, whatever it is, or take a cup of tea at least at the end of the day. That's not a scenario. It's only few people from the politics, the horrifying hunger or the thirst and the selfish motive possibly is causing the worry. Yeah. सर आता आपण अमेरिकेतल्या विद्यापीठाने आपल्याला डिलीट प्रदान केली, आपला गौरव केला, त्याचप्रमाणे आपण जे विश्वशांतीसाठी जे कार्य करत आहात त्याचं समर्थनही केलं, पण तीच अमेरिका जगातलं सगळ्यात मोठं शस्त्रास्त्रांचं उत्पादन करते आणि अख्ख्या जगाला त्यांनी बाजारपेठ बनवली आहे आपल्या शस्त्रास्त्रांची, आणि तिथेच आपला हा गौरव केला जातो. हा विरोधाभास नाही वाटत का की त्यांची खरंच त्यांना विश्वशांती करायची गरज आहे का, काही त्याचं दुटप्पी धोरण आहे. मी आता बोलला म्हणजे अमेरिका कधी काळी माझा सत्कार करेल म्हणून मी जीवनभर कार्य केलं नाही. पहिलं माझ्या मुळामध्ये मला आता तो विषय सांगण्यासारखा नाही की वेअर फ्रॉम द मेसेज कम्स वाय आय डू दिस. आय वुड हॅव बिल्ट अ फाईव्ह स्टार हॉटेल इन बेंगलोर अँड डन समथिंग एल्स, बट बेसिकली दॅट हॅज नॉट बीन द मिशन. हा पुन्हा ते राजकारणाकडे तुम्ही द्यायचा प्रयत्न आम्हाला करू नका. अगदी आमचं माझं मी एक सांगतो, एक वाक्य सांगतो, आय एम डुईंग माय ड्युटी. मला जो भास होतो, मला जे आवडतं, मी गेल्या 40-50 वर्षामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आता बसलो इथं तुमच्या शेजारी, परंतु मी मला त्याची इच्छा त्याचा हौस नाही, मोठा विषय नाही. जीवनाचा अर्थ थोडा कळला आणि मी आलो उठून काय ड्युटी आहे माझी, कुठे जायचं याची थोडीशी जाणीव आहे. तेव्हा याचं मिनिंग जे आहे जीवनाचा अर्थ थोडा कळल्यामुळं आता तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो. राजकोट म्हणजे राजभाग माझ्याकडे आले तर तुम्हाला मित्र व्यसनच करू नका. मी माझं कौतुक सांगत नाही पण सत्य सांगतो. मी गेली 40 वर्ष सिनेमा थिएटर पाहिलं नाही, 40 वर्ष झाली आणि माझ्याकडे राजबागची राजकपूरचे राजबाग काही आलो. तर माझं असं सांगणं तुम्हाला याला डीएटी म्हणतात, द डिवाईन मेसेज. तिथं डोम उभं राहायचा होता, तिथं विद्यापीठ उभं राहायचं होतं, पण तो डोम जगातला मोठा आहे मला आता कळलं, मला आधी माहीत नव्हतं. पण दॅट युनिक वर्क वॉज टू बी डन बाय समबडी अँड दॅट इज माय सेल्फ लाईक अ इन्स्ट्रुमेंट. आता याचं उत्तर सांगा तुम्ही. आणि माझा असा दररोज असा विश्वास बसतो, प्रत्येक दिवशी मी संजय उपाध्ये आमचे मिश्रा शर्मा बसले सगळेजण, पण एव्हरी डे हा मेसेज मिळत राहतो. तुम्ही उत्तर सांगा की ज्या माणसाला सिनेमाचं एक माहिती नाही त्याच्याकडे राज कपूर याने पैसे घेतले 4-5 कोटी रुपये घेतले, त्याची 200-300 कोटी किंमत आहे आणि फक्त 2-4 कोटी रुपये घेतले दिली जमीन त्याची मिसेस काय नाव कृष्णा कपूरने सांगितले की हे कोण त्यांनी पाहिलेलं नाही मला, सी आय नेव्हर सीन मी बिफोर, कपूर करण्याचा माझा काही संबंध नाही. पण ते काय गीत झालं, कोण मोर्चे भेटला, काय सांगितलं, कृष्णा कपूरने सांगितलं रणजीत त्याला डबू म्हणतात ते त्यांच्या खास भाषा, जमीन दिली आहे तो इनको देणार. आणि राज कपूरचं विल आहे मरण्याच्या आधी विल करून ठेवलं त्यांनी की या जमिनीतलं एकही इंच जमीन हॉटेलवाला कमर्शियल दारूची दुकानं काढण्याकरता विकायचं नाही कमर्शियली, हे फक्त एज्युकेशन एज्युकेशन आणि एज्युकेशन करणाऱ्याला द्या. आणि कृष्णा कपूरसाठी डबू येस आवे हो माऊलिका भक्त आहे ना उसो दे, हे सत्य घटना घडली. आणि ते आलं तो समजा राज कपूरची राजभाग आली नसती तर माझ्या हाताने डोम बांधला जातच नव्हता. आय हॅड नो ओनली 4 रूमचा ब्लॉक होता माझ्याकडे, काहीच नव्हतं. पण हे असं एक नियतीचे संदेश खेळ आहे, कम्युनिकेशन आहे. आणि याचे अनुभवती तुम्हाला सांगत पडतो तर काय वेगळ्या गप्पा बांधता येतील. अगदी रोज ह्या ज्या घटना ज्या अगदी शहरामध्ये ज्या घडल्या ती अनुभवतीचाच विषय आहे, नियतीचं काही कारण नाही. माझं फ्लाईट चुकायचं काय कारण आहे, आय कुड हॅव गॉट सम अदर फ्लाईट डायरेक्टली फ्रॉम न्यूयॉर्क टू बॉम्बे किंवा पुणे, पण तसं नाही झालं. आय वॉज ऑलमोस्ट कंपेल्ड अगेन टू गो टू द टेम्पल अँड द मॉस्क अँड वेअर कुड आय कुड फील की काय फरक काय मला
हे पठाण म्हटले की तसेच आहे आमचे मित्र. तर याच्याबद्दल प्रकारचं जरा वेगळं चिंतन आहे. तुमचे जे सायंटिस्ट किंवा सायन्सचे लोक असतील ना, तर याचा गंभीरपणे विचार करून पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला एज्युकेट करणं तुमचं माझं काम आहे. द रोल ऑफ द मीडिया अँड द रोल ऑफ एज्युकेशन सिस्टम आपण कर्ण करूया ना. आणि तुमचं आणि माझं माझं तर बरं झालं आहे, मला आनंद आहे, मला कुठल्याही प्रकारची बाकीची अपेक्षा नाही, पण गर्वही नाही. मी केलं असा शब्द आयुष्यात कधी आय एम द इन्स्ट्रुमेंट तुम्हाला माहीत असावं. ते द्या डोम द बिगेस्ट डोम इन द होल वर्ल्ड कन्वेइंग द मेसेज इज मोर इम्पॉर्टंट, द कॉन्सेप्ट इज मोर इम्पॉर्टंट. मशरंदर आणि डॉक्टर लोकांनी जे बोलले की इथला संदेश महत्त्वाचा आहे. आणि पहिल्यांदा शब्द पॉईंट झाला जगामध्ये, लक्षात ठेवा. आय क्लेम इट अगेन, स्पिरिच्युअली ओरिएंटेड सायंटिफिक लॅबोरेटरी हा शब्द पहिल्यांदा पॉईंट झाला. कल्चर ऑफ पीस प्रमोशन शब्द पॉईंट झाला. आणि हे जगातले मोठे सायंटिस्ट येऊन जेव्हा बघतात, कसं जाणं, बघणं, पाहणं, समजणं आणि अनुभूती घेणं शेवटची पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स होत नाही तोपर्यंत तुम्हाला पचत नाही, कळणारच नाही. आणि हे जगातले सायंटिस्ट आता जे येतात, दर दिवशी सुद्धा 30-40 देशातले कुठले ते लोक येतात आणि मग त्याची परीक्षा असते. तर त्याच्यामुळं याला एक वेगळा आनंदाचा समज आहे की आता हे बाकीची जी भाषा झाली आहे आणि ती परीक्षा मी नक्की जगभरचे कोणी लोक असतील. शेवटी विषय कसा आहे की समाजाचा विषय. तुकाराम महाराजांनी जे काही बोलले या बाबतीमध्ये, शांती पडते नाही सुख येर अवघे की दुःख मरुणी शांती जरा उतराला पहिलं त्या, फार सुंदर भाषा आहे. पाषाण देव पाषाण पायली पूजा एकावरी पायली, दगड एकच आहे, जमीन एकच आहे, दगड काढले त्यातले एकाची मूर्ती गेली दुसऱ्याची पायरी गेली. महाराज म्हणतात अरे मूर्खा, तो दगड तोच आहे आणि एकाची पूजा करतोय तर दुसऱ्यावर पायरी आणि त्याचंच मंदिर बांध. 400 वर्ष झाली. एव्हरी सेंटेन्स रिटन बाय दीज ग्रेट सेन्स अँड सायंटिस्ट ऑफ द वर्ल्ड दे आर नथिंग बट सेम कॉमन मेसेज देतात. आणि हे कळल्यामुळं खरं म्हणजे माझं जीवन करतं काही कार्य थोडंसं करत राहिलो. पण आता जगाच्या कुठलाही प्लॅटफॉर्म की द होल वर्ल्ड ऑल द ग्रेट नोबेल लॉरेट्स इंग्लंडमधले असतील, अमेरिकेतले असतील, कोणी असतील, पण त्यांच्याबरोबर ही चर्चा करताना आता भीती वाटत नाही खंबीरपणे. आणि त्याला लोक काय सर काय येण्यासारखे तुम्ही काय सांगता सर, त्याला सायंटिफिक प्रूफ आहे का, म्हणजे काय याला सायन्स कळलं आम्हाला काय कळलंच नाही असं होत नाही. जब बाबा साहब अम्बेडकर का जो स्मृति भवन है वहां अम्बेडकर में जो महाराष्ट्र गवर्नमेंट ने 50 करोड़ में दिया है उसको जब उन्होंने वहाँ पे जाके उनको उनसे रिक्वेस्ट कर दिया कि आप इस किताब में इस नोटबुक में आपका मैसेज लिखो, तो करार साहब जब मैसेज लिखने लगे तो मैसेज लिख रहे थे और उनके आंखों से आंसू बहते थे, ये मैंने खुद देखे. और हमको यहाँ तक कहना पड़ा कि सर अभी कितने रो रहे हैं, वो उन्होंने एक ही जवाब दिया, अरे बाबा साहब नहीं होते तो मैं कहाँ होता रे. आज जो सब कुछ है वो बाबा साहब के वजह से है. और फिर मैंने भी लिखा बाद में मैसेज कि आज मैं जो कुछ ये सर ने बताया साहब ने कि ऐसे ऐसे पद मिले वो सिर्फ बाबा साहेब बाबा साहेब बाबा साहेब बाबा साहेब 10 वक्त लिखा, बाकी कुछ आगे लिख नहीं सकता. ये एक स्वर्ण अक्षर. एक दूसरा एक स्वर्ण अक्षर बहुत अच्छा हमको दिखने मिला सॉल्ट लेक सिटी में करार साहब के सम्मान में. करार साहब के सम्मान में वहाँ एक प्रोग्राम वहाँ के मराठी मंडल ने किया और उन्होंने पाड़वा वहाँ पर सेलिब्रेट किया, गुड़ी पाड़वा फर्स्ट ईयर. और अभी किसने सवाल पूछा था तो वहाँ जो बच्चों ने कार्यक्रम किए यानी कल्चरल प्रोग्राम वो इतने बढ़िया थे कि मैं तो बहुत साल 50 साल प्रिंसिपल रहा कॉलेज में, बहुत ऐसे प्रोग्राम मैंने हमारे इंडिया में देखे थे. इतने बच्चे वो भगवान की आरती पूरी डांस क्या क्या करते थे. तो हमारी भारतीय संस्कृति अमेरिका में
और प्रदेश में ही रहते हो सुरक्षित है, वो इनके बल पर जो यहाँ से लोग वहाँ गए उन्होंने भारतीय संस्कृति का झंडा वहाँ वो फैला रहे, ये देख के हमको बड़ी खुशी हो गई। और एक तीसरा एक क्षण है, वो करार साहब जब स्वामी नारायण मंदिर देखने गए तो स्वामी जी ने उनका बहुत बड़ा सत्कार किया वहाँ पे, सब लंच का आयोजन, उनकी मुलाकात, इंटरव्यू था उनका सबको। और वहाँ पे उन्होंने कहा कि यहाँ अबूधाबी में जो 35 एकड़ पे यहाँ जो मंदिर हुआ स्वामीनारायण का, वो यहाँ के मुस्लिम कंट्री को ये मैसेज देना है कि भारतीय संस्कृति जो है वो भारतीय संस्कृति हिंदू मुस्लिम को जोड़ने का काम करती, तोड़ने का काम नहीं करती। ये हमको स्वामी जी ने बताया, ये बहुत अच्छा एक्सप्लोरेशन मैंने देखा और मैंने सर को कहा सर मुझे इनका थैंक्स मानना है, तो वो भी हमने किए। और बाद में अबूधाबी में मैंने देखा, जब अबूधाबी की सबसे बड़ी दुनिया की मस्जिद करार साहब दिख रहे थे तो उनके चेहरे पे जो खुशी थी वो मैं यहाँ बयान नहीं कर सकता। ये बहुत बढ़िया हमारा दौरा रहा और अच्छा मैसेज है। आज अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस है, उसके अलावा महाराष्ट्र में महाराष्ट्र दिन भी बड़े पैमाने में मनाया जाता है। और निश्चित तौर पर धड़क कामगार यूनियन के माध्यम से अभिजीत दाने पिछले कई सालों से आम कामगारों को न्याय दिलाने का